Good evening, students. So hi everyone. सेशन स्टार्ट करतो. क्वेश्चन नंबर 1 रीड करा. थोडंसं फास्ट घेऊया. हा सेकंड लास्ट सेशन असेल या सिरीजचा, ज्यामध्ये आपण इलेक्ट्रोस्टॅटिक्स, मॅग्नेटिझम, मॅग्नेटिक फील्ड, ऑसिलेशन, करंट, इलेक्ट्रिसिटी यातले डाऊट डिस्कस करतो. ठीक आहे. आणखीन एक सेशन घेईन आणि मग त्याच्यानंतर आपण डेरिव्हेटिव्हला स्विच करतो. ठीक आहे. चलो सांगा, याचा आन्सर सांगाल. सिंपल पेंडुलमचा टाइम पिरियड काय असतो? 2 पाय अंडर रूट ऑफ एल बाय जी, where g is the net acceleration acting on the object. Net acceleration, हा नेट ऍक्सेलरेशन आहे जी. आता इथे जर का थिंक कराल तर बहुतेक इथल्या इलेक्ट्रिक फील्ड मुळे इथे जो मास आहे, ज्याच्यावरती चार्ज क्यू आहे, याच्यावरती या डायरेक्शन मध्ये फोर्स लागणार आहे, दॅट इज क्यू ई. इलेक्ट्रिक फील्डला चार्जने मल्टिप्लाय केलं की फोर्स निघतो, आणि फोर्सला डिवाइड बाय मास केला की ऍक्सेलरेशन निघतो. बरोबर. तर एक फोर्स असा लागलाय किंवा एक ऍक्सेलरेशन असं लागलं आहे, एक ऍक्सेलरेशन डाऊनवर्ड आहे जी. तर मग नेट ऍक्सेलरेशन काय असणार सांगा बरं? अंडर रूट ऑफ जी स्क्वेअर प्लस क्यू ई डिवाइड बाय एम याचा स्क्वेअर. सो दिस नेट ऍक्सेलरेशन. तर फक्त जी च्या जागी नेट ऍक्सेलरेशन वापरा, आन्सर मिळून जाईल. ऑप्शन नंबर ए आपला आन्सर येतो. 2 पाय अंडर रूट ऑफ एल डिवाइड बाय जी च्या जागी नेट ऍक्सेलरेशन. ओके, सो ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट सम. चलो हा बघा. एम्पलीट्यूड ऑफ व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल इज गिवन बाय. एक पार्टिकल आहे, त्याचा एम्पलीट्यूड दिलाय असा. ओके. कंडिशन फॉर सिंगल रेझोनंट फ्रिक्वेन्सी इज. ओके. कंडिशन फॉर सिंगल रेझोनंट फ्रिक्वेन्सी. यस ऋषभ, गुड इव्हनिंग. सिंगल रेझोनंट फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? रेझोनंट फ्रिक्वेन्सी म्हणजे अशी फ्रिक्वेन्सी की ज्याला एम्पलीट्यूड मॅक्सिमम होतो, म्हणजे रेझोनंट फ्रिक्वेन्सी. बरोबर. आता तुम्ही सांगा, एम्पलीट्यूड मॅक्सिमम होण्यासाठी डिनॉमिनेटर 0 असला पाहिजे ना. म्हणजे ए ओमेगा स्क्वेअर मायनस बी ओमेगा प्लस सी हा 0 असला पाहिजे. क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, क्वाड्रॅटिकला सॉल्व्ह कराल तर ओमेगाच्या 2 व्हॅल्यू निघतील. बरोबर. म्हणजे म्हणजे हा क्वाड्रॅटिक इक्वेशन 0 हवा असेल तर ओमेगाच्या किती व्हॅल्यू निघतील? 2. पण ते म्हणतात की सिंगल रेझोनंट फ्रिक्वेन्सी पाहिजे, म्हणजे एकाच ओमेगासाठी मॅक्सिमम झाला पाहिजे. दॅट मीन्स दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन याला इक्वल रूट असले पाहिजे, इक्वल रूट. म्हणजे हे सॉल्व्ह करून पण ओमेगाची एकच व्हॅल्यू आली पाहिजे. बरं, बेसिकली हे सॉल्व्ह केल्यानंतर ओमेगाची व्हॅल्यू काय येत असते? मायनस बी प्लस ऑर मायनस अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइड बाय 2 असतो की नाही. पण एकच रूट हवा असेल तर हा 0 असला पाहिजे, प्लस ऑर मायनस होणारच नाही. म्हणजे त्याचा अर्थ बी स्क्वेअर मायनस 4a इंटू सी हा 0 असला पाहिजे. याचा अर्थ बी स्क्वेअर शुड बी इक्वल टू 4ac. बी स्क्वेअर शुड बी इक्वल टू 4ac. दॅट इज ऑप्शन नंबर ए आपला करेक्ट आन्सर असतो. ठीक आहे. चलो नेक्स्ट. Parallel plate capacitor is made of 2 dielectric blocks in series. 2 ब्लॉक आहेत. ओके, थोडस असा डायग्राम ड्रॉ करता होतं. किती ब्लॉक आहेत? 2. बघा, इथून इथेपर्यंत हा एक ब्लॉक. जसं की डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट K1 आहे आणि जो डिस्टन्स आहे ना तो D1. दुसरा ब्लॉक हा आहे, जसं की डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट, हा बघा दुसरा ब्लॉक डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट K2 आहे आणि हा डिस्टन्स जो आहे तो D2 आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला विचारण्यात काय आलेलं आहे, तर इफेक्टिव्ह डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट काय आहे म्हणे. सो इट इज इफेक्टिव्ह डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट. वी नीड टू फाइंड इफेक्टिव्ह डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट. म्हणजे इथे K1 डिस्टन्स D1, इथे K2 डिस्टन्स इज D2.
तर या दोघांऐवजी एकच स्लॅब टाकायचा आहे. सो इफेक्टिव्ह डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट आपल्याला विचारण्यात आलेला आहे. हाऊ टू फाइंड इफेक्टिव्ह डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट. एक इमॅजिनरी सिच्युएशन, इमॅजिनरी केस ऍज्युम करतो मी इथे, की ज्यामध्ये याच्या जागी फक्त एकच डायलेक्ट्रिक टाकलाय. तर या या कॅपॅसिटरचा कॅपॅसिटी किती झाला असता कॅपॅसिटी? ए एरिया ऍप्सिलॉन नॉट के डिवाइड बाय D1 प्लस D2. समजा एकच स्लॅब टाकला असता के डायलेक्ट्रिकचा, तर ए ऍप्सिलॉन नॉट के बाय D1 प्लस D2 एवढा कॅपॅसिटी झाला असता. आणि आत्ता किती कॅपॅसिटी होतोय बघा, आत्ता कॅपॅसिटी किती होतोय? ओके, हा जो पहिला कॅपॅसिटर आहे याचा कॅपॅसिटी होतं, फर्स्ट कॅपॅसिटरचा कॅपॅसिटी इज ए ऍप्सिलॉन नॉट K1 डिवाइड बाय D1. आणि हा जो दुसरा कॅपॅसिटर बनला आहे याचा कॅपॅसिटी आहे ए ऍप्सिलॉन नॉट K2 डिवाइड बाय D2. पण हे दोघे तर लागलेत सिरीज मध्ये, साईडला. तर यांचा नेट कॉम्बिनेशन काय असतो सिरीज कॉम्बिनेशन मध्ये? वरती मल्टिप्लिकेशन. ओके, वरती काय करणार? मल्टिप्लिकेशन. आणि खालती काय करणार? या दोघांचा ऍडिशन. सो ए ऍप्सिलॉन नॉट जर कॉमन घेतलं तर ऍडिशन मध्ये काय होईल? K1 बाय D1 प्लस K2 बाय D2. हा झाला ऍडिशन. ए ऍप्सिलॉन नॉट कॅन्सल करा. एक कंडिशन आता ही आहे की ही जी काही कॅपॅसिटी आहे ते दोघांना टाकल्यानंतर नाही, ती कॅपॅसिटी आणि हा या दोघांना काढून जर का एकच टाकलं, इक्विव्हॅलेंट डायलेक्ट्रिक, तर ती कॅपॅसिटी सेम असली पाहिजे. सो ही गोष्ट शुड बी इक्वल टू ही गोष्ट. आता बघा, के ए ऍप्सिलॉन नॉट आणि हे ए ऍप्सिलॉन नॉट कॅन्सल होईल. तुम्हाला शोधायचे डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट, हा D1 प्लस D2 तिकडे जाऊन मल्टिप्लाय होईल. करू मग मी इथे मल्टिप्लाय. हे पहा, D1 प्लस D2 याच्याने मी मल्टिप्लाय केला इथे. ठीक आहे, डिनॉमिनेटर मध्ये बघाल K1 इंटू D2 आणि हा D1 इथे गेला, K2 इंटू D1 आणि खाली D1 D2 आणि हे D1 D2 कॅन्सल. तर हा आन्सर असला पाहिजे. काय आन्सर असला पाहिजे? K1 K2 D1 प्लस D2 पाहिजे. K1 K2 D1 plus D2 divide by K1 D2 K2 D1. K1 D2 K2 D1. That is option number C. ठीक है, तो जाओ नेक्स्ट सम. चलो हा करो, आन्सर करा. वेट करतो. चॅट बॉक्स वरती आन्सर करू शकतो. 4 ओहम रेजिस्टन्स मधून करंट किती आहे? when switch S1 is open and switch S2 is closed. S2 क्लोज करा, S1 ओपन करा. असं काय, S1 ला क्लोज जरी केलं तरी काही फरक पडणार नाही ऍक्च्युली. हा जो S1 आहे ना, S1 ला क्लोज जरी केला तर ऍट द एंड शेवटी हा कॅपॅसिटर आहे. तर डीसी सोर्स साठी कॅपॅसिटर ऍक्ट्स एज अ इन्फायनाइट रेजिस्टन्स, इथून करंट जाणारच नाही असे ऍट स्टेडी स्टेट. सो S1 चा काही सीनच नाहीये, ओपन असेल क्लोज असेल तिथून करंट जाणार नाही, ही गोष्ट क्लिअर आहे. काय त्याचा आन्सर? ऑप्शन याला जर का मी क्लोज केला तर पहिली गोष्ट तुम्ही हे पण समजून घ्या की इथून जो करंट आला तर त्याच्याकडे दोन ऑप्शन आहे, एक तर इकडून जाईल नाही तर इकडून जाईल. पण इथून जाण्याचा पॉइंटच नाहीये, इथून जाणारच नाही तो, कारण की त्याला एक सोपा वे भेटला इथून जाण्याचा जिथे की रेजिस्टन्स अवेलेबल नाही. सो हा ब्रांच किंवा या ब्रांच मधून करंट जाणारच नाही. सो दिस ऍक्ट एज अ डेड ब्रांच, सोडून द्यायला. हे पण डेड, इथे पण ओपन, सो इथे पण काही प्रश्नच नाहीये. सो सर्किट टेक्निकली तुमचा एवढाच आहे, बरोबर. सो व्ही इज इक्वल टू आय आर, सो आय इज इक्वल टू व्ही बाय आर. सो वोल्टेज तो 12 है, डिवाइड बाय टोटल रेजिस्टेंस जो है 10 है. सो आंसर शुड बी 1.2, दैट इज ऑप्शन नंबर डी. यस, नेक्स्ट सम. चलो हाँ करो. Hollow cylinder has a charge Q
चार्ज क्यू आहे. फाय इज द इलेक्ट्रिक फ्लक्स असोसिएटेड विथ द कर्ड सरफेस, म्हणजे कर्ड सरफेस मधून ना जो फ्लक्स जात आहे दॅट इज फाय. हा राहिलेला फ्लक्स इथून जाईल, इथून जाईल, थोडा इथून जाईल, थोडा इथून जाईल. तर फ्लक्स लिंक विथ प्लेन सरफेस ए इज इक्वल टू ए मधून किती फ्लक्स जातोय असा क्वेश्चन विचारण्यात आलेला. करा आन्सर. ए मधून किती फ्लक्स जातोय असा क्वेश्चन आहे. तसं आतमध्ये चार्ज क्यू असल्यामुळे क्यू बाय ऍप्सिलॉन नॉट एवढा फ्लक्स निघाला पाहिजे तिथून. याच्यामधून एवढा फ्लक्स निघाला पाहिजे. ओके. मायनस फाय. का? कारण एवढा फ्लक्स कर्व सरफेस मधूनच गेलाय. आता हा जो फ्लक्स आहे तो थोडा इथून आणि थोडा इथून, मग याला डिव्हाइड बाय टू केला, ए मधला फ्लक्स येईल. आणि एवढाच फ्लक्स बेसिकली सी मधून पण निघतो. तर आपला आन्सर असेल ऑप्शन नंबर ए, हाफ क्यू बाय ऍप्सिलॉन नॉट मायनस फाय. ओके. ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट सम. चलो हा पहा. काय सांगतो, एक्सप्लेन करतोय सम. पहा लक्षात. स्प्रिंग ऑफ स्प्रिंग कॉन्स्टंट 200 न्यूटन मीटर. काय एक स्प्रिंग आहे. ओके. जसं की स्प्रिंग कॉन्स्टंट हा 200 न्यूटन मीटर एवढा स्प्रिंग कॉन्स्टंट आहे. आणि याला ब्लॉक लावलाय आपण 1 kg चा. 1 kg चा ब्लॉक लावलाय. एका एंडला हँग होतोय आणि अदर एंड इज अटॅच टू सिलिंग ऑफ अन एलिव्हेटर. एक लिफ्ट आहे. लिफ्टच्या टॉपला बेसिकली अदर एंड लावलेला आहे. आता लिफ्ट वरती जाणार आहे मी. ओके. एलिव्हेटर वरती जातो ऍक्च्युली. G/3 ऍक्सेलरेशननी वरती जातो. ओके. आता एक कॉन्सेप्ट आहे नॉन इनर्शियल फ्रेमचा. हा नॉन इनर्शियल फ्रेम झाला ना, ऍक्सेलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. हा लिफ्ट आहे. लिफ्ट जातोय वरती G/3 ऍक्सेलरेशननी. तर नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये आपण काय करत असतो, तुमचा ऑब्जेक्ट जो आहे तो ज्या ऍक्सेलरेशननी ज्या डायरेक्शन मध्ये जात असतो त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट डायरेक्शन मध्ये तेवढा ऍक्सेलरेशन ऍक्ट होत असतो असं आपण ऍज्युम करत असतो. हा साहजिक आहे ना. लिफ्ट जर का वरती गेला, 2 मिनिटासाठी तुम्ही असं इमॅजिन करा की तुम्ही इथे थांबलायत, वेइंग मशीन आहे, लिफ्ट जातोय वरती. तर लिफ्ट वरती जातोय याचा अर्थ तुम्ही त्या वेइंग मशीन वरती जास्त फोर्स अप्लाय करताय टेक्निकली. बरोबर. तर जितक्या ऍक्सेलरेशन लिफ्ट वरती जातोय तितका ऍक्सेलरेशन तुमच्यावरती डाऊनवर्ड ऍक्ट होतोय असं आपण ऍज्युम करत असतो नॉन इनर्शियल फ्रेम मध्ये. सो लिफ्ट जर का G/2 ऍक्सेलरेशन वरती गेला तर आपल्यावरती G/2 ऍक्सेलरेशन ऍक्ट होतं असं ऍज्युम करतो. एक्स्ट्रा G/2, अदर दॅन जी. अदर दॅन जी. ठीक आहे. सो लिफ्ट जाते वरती G/3 ने. याचा अर्थ G/3 खाली ऍक्सेलरेशन ऍक्ट होतो या ऑब्जेक्ट वरती. जी तर आधीपासूनच आहे. सो टोटल ऍक्सेलरेशन इज 4G/3. बरोबर. तर तुम्हाला हे पहिले माहिती पाहिजे की या ऑब्जेक्टला थोडंसं ओढून जर का सोडलं तर हा ऑसिलेट करत राहणार. आणि टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन इज 2π अंडर रूट ऑफ. ओके. अँग्युलर व्हेलॉसिटी विचारली का, बट ठीक आहे चलो. अँग्युलर व्हेलॉसिटी इज अंडर रूट ऑफ k/m. ओके. किंवा टाइम पिरियड इज 2π अंडर रूट ऑफ m/k. आता हे लिफ्ट किती पण स्पीडनी वरती जाऊ द्या, किती पण ऍक्सिलरेशन वरती जाऊ द्या, किंवा कितीही ऍक्सिलरेशन खालती येऊ देत, टाइम पिरियड बदलणार नाहीये. का बदलणार ना टाइम पिरियड? मास जो आहे तो फिक्स आहे. स्प्रिंग कॉन्स्टंट फिक्स आहे. स्प्रिंग कॉन्स्टंट थोडी ना बदललाय. बरोबर. मास पण फिक्स आहे, स्प्रिंग कॉन्स्टंट फिक्स आहे. आता खाली एक्स्ट्रा फोर्स जो ऍक्ट होतोय, जीच्या ऐवजी 4G/3 जो फोर्स ऍक्ट होतोय, त्याच्यामुळे एवढंच होतं की हा स्प्रिंग जो आहे ना, हा थोडासा जरा जास्त स्ट्रेच होईल. बट स्ट्रेच झालेला पोझिशन ऍक्ट ऍज अ इक्विलिब्रियम पोझिशन. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्याला खाली थोडंसं ओढलं आणि सोडलं तर मग ऑसिलेशन करत राहणार. फरक फक्त एवढाच की तो एक्स्ट्रा स्ट्रेच होईल जास्त फोर्स लागल्यामुळे. बट टाइम पिरियडचा आणि याचा काहीही एक मतलब नाहीये, रिलेशन नाहीये.
तर अँग्युलर व्हेलॉसिटी तर अंडर रूट के बाय एमच असणार. केचं व्हॅल्यू आहे 200, मासचं व्हॅल्यू आहे 1, सो आन्सर शुड बी 10 रूट 2. 200 अंडर रूट इज 10 रूट 2, 14.14. आणि राहिला प्रश्न याचा की किती स्ट्रेच होईल स्प्रिंग असं विचारतात ते. मला सांगा, जो खाली फोर्स लागतो ना तो एमजी आहे, एमजी. खालचा फोर्स इज एमजी. तर स्प्रिंग वरती जो खाली फोर्स लागलेला आहे दॅट इज एमजी. आणि स्प्रिंग वरती फोर्स किती लावतो, के इंटू एक्स लावत असतो, रिस्टोरिंग फोर्स. सो मास तर एक आहे, ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज 4g/3 इज इक्वल टू स्प्रिंग कॉन्स्टंट इज 200 आणि डिस्टन्स इज एक्स. बरोबर. तर आता सांगा बरं, कॅल्क्युलेशन करून काय बनणार आहे. हे इथे 50 म्हणलं का, 50 खाली इकडे डिवाइड झाला तर जी म्हणजे 10 आणि 15 इंटू 3 इज 150. दॅट इज इक्वल टू एक्स. 0 0 विल गेट कॅन्सल. 1 डिवाइड बाय 15 केलं तर 0.066 येतो आय गेस, म्हणजे 0.07 सांगितलं. यस यस. कसं आहे, हे समजलं ना सर्वांना. 0.066 0.07 अप्रॉक्सिमेटली असं त्याने आन्सर केलेलं आहे. इथे ही गोष्ट समजून घ्यायची तुम्हाला की इथे मास लिफ्ट वरती जरी गेली g/3 ऍक्सेलरेशन, तर g/3 एक्स्ट्रा ऍक्सेलरेशन खाली लागतो मासवरती. सो टोटल 4g/3 होतो. याच्याने काय होईल, याचं वेट थोडंसं जास्त ऍपियर होईल. बरोबर. त्याच्याने होईल असं की स्प्रिंग थोडीशी जास्त स्ट्रेच होईल. बट स्ट्रेच झालेला पोझिशन ऍक्ट्स एज इक्विलिब्रियम पोझिशन आणि तिथून ऑसिलेशन सुरू होईल आणि फॉर्म्युला रिमेन्स सेम. अँग्युलर व्हेलोसिटी इज अंडर रूट के बाय एम. याच्यामध्ये काही चेंज नाही. ओके. चलो नेक्स्ट सम. हा करा बरं. चांगला क्वेश्चन आहे. पोटेन्शियल ऍट ए इज इक्वल टू व्हॉट. ए पॉइंट वरती पोटेन्शियल विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे. फाइंड पोटेन्शियल ऍट पॉइंट ए. सो इज पोटेन्शियल ऍट पॉइंट ए. क्वेश्चन रीड करा. कोणी हा आधीच क्वेश्चन सांगितला क्वेश्चन पाहिलाय हा कोणी? हा क्वेश्चन आधी कोणी पाहिला आहे का? वी नीड टू फाइंड पोटेन्शियल ऍट पॉइंट ए. हा इंटरसेक्शनचा जो पॉइंट आहे इथे पोटेन्शियल शोधायचा आहे. ओके. चलो ट्राय करा. तेव्हा काय करायचं, इथे जो पोटेन्शियल आहे तो V1 आहे, इथे जो पोटेन्शियल आहे तो V2 आहे, आणि इथे जो पोटेन्शियल आहे तो V3 आहे. ठीक आहे. असं ऍज्युम करायचं की ए पॉइंट पासून इथे या डायरेक्शन मध्ये करंट जाणार आहे, जात असेल काहीतरी I1. I2 करतो इथे I2. ए पॉइंट पासून या डायरेक्शन मध्ये करंट जाणार आहे, लेट दॅट बी I2. I1 सॉरी. ए पॉइंट पासून या डायरेक्शन मध्ये पण करंट जाणार आहे काहीतरी, अँड लेट दॅट बी I3. ओके. या तिघांचा ऍडिशन हा 0 असला पाहिजे. I1 प्लस I2 प्लस I3 या तिघांचा ऍडिशन हा 0 असला पाहिजे. कारण की एका पॉइंट वरती जर का करंटचा ऍडिशन कराल तुम्ही, सर्व करंटचं ऍडिशन कराल तर तो 0 येतो. ओके. I1 करंट किती असेल, I1 करंट म्हणजे हा करंट. लेट से फॉर एक्झाम्पल इथला पोटेन्शियल V आहे, करंट इकडे जातोय म्हणजे हा हायर पोटेन्शियल आहे, हा लोअर पोटेन्शियल आहे. सो पोटेन्शियल डिफरन्स किती आहे, हायर मायनस लोअर, हा आहे पोटेन्शियल डिफरन्स. पोटेन्शियल डिफरन्स डिवाइड बाय या ब्रांचचा रेजिस्टन्स केल्यानंतर या डायरेक्शनचा करंट मिळेल. V इज इक्वल टू आय आर. सो करंट इज इक्वल टू V डिवाइड बाय आर. ओके. सो
ए पॉइंट पासून एक्स पॉइंट पर्यंत जाते वेळी ए पॉइंटला पोटेन्शियल व्ही आहे, इथे पोटेन्शियल व्ही वन आहे. करंट फ्लोज फ्रॉम हायर पोटेन्शियल टू लोअर पोटेन्शियल. ओके, सो पोटेन्शियलचा डिफरन्स किती आहे? व्ही मायनस व्ही वन केला तर तो आहे पोटेन्शियल डिफरन्स. तर दोन पॉइंट मध्ये डिवाइड बाय रेझिस्टन्स आर वन केला तर यातला करंट मिळेल. तसंच सिमिलरली आय टू म्हणजे काय? व्ही मायनस व्ही टू डिवाइड बाय आर टू. तसंच आर थ्री सॉरी आय थ्री म्हणजे काय? व्ही मायनस व्ही थ्री डिवाइड बाय आर थ्री. आणि हा झिरो बनला पाहिजे. तर मी इथे लिहितो व्ही बाय आर वन प्लस व्ही बाय आर टू प्लस व्ही बाय आर थ्री. ओके, मायनस व्ही वन बाय आर वन मायनस व्ही टू बाय आर टू मायनस व्ही थ्री बाय आर थ्री इज इक्वल टू झिरो. ही गोष्ट तिकडे जाऊन झिरो बनते आहे. आणि इथे व्ही कॉमन करा, वन डिवाइड बाय आर वन प्लस वन डिवाइड बाय आर टू प्लस वन डिवाइड बाय आर थ्री इज इक्वल टू तिकडे जाऊन लाईक झिरो. सो व्ही वन बाय आर वन प्लस व्ही टू बाय आर टू प्लस व्ही थ्री डिवाइड बाय आर थ्री. आता ही गोष्ट तिकडे जाऊन डिवाइड झाली तर व्ही निघेल. आणि व्ही म्हणजेच तो मधला व्होल्टेज नाही का, सेंटर मधला. ओके, समजलं काय? हा काय होतो? इकडे जाऊन डिवाइड होतो. ऑप्शन नंबर सी येईल का पहा. व्ही वन बाय आर वन व्ही टू बाय आर टू व्ही थ्री बाय आर थ्री. आणि हे जे आहे वन बाय आर वन वन बाय आर टू वन बाय आर थ्री, वन बाय आर वन बाय आर टू वन बाय आर थ्री, हा इकडे जाऊन डिवाइड होईल. सो ऑप्शन नंबर सी इज करेक्ट. ठीक आहे, इथे क्रिचॉफ फर्स्ट लॉ वापरतो आपण. सर्व करंट ऍडिशन शुड बी झिरो. चलो नेक्स्ट क्वेश्चन. A and B are two concentric circular conductors. A आणि हा जो B आहे हे दोन कॉन्सेंट्रिक सर्क्युलर कंडक्टर्स आहेत, कॅरिंग करंट आय वन आणि आय टू ऍज शोन इन फिगर. ए मध्ये करंट असा जातोय, बी मध्ये पण करंट असा जातोय. ठीक आहे. ओके, इफ रेशो ऑफ देअर रेडाय इज वन अँड टू, पहिल्याचा रेडियस वन, दुसऱ्याचा रेडियस टू, डबल आहे. रेशो ऑफ फ्लक्स डेन्सिटीज ऍट ओ ड्यू टू ए. ए मुळे इथे फ्लक्स म्हणजे फील्ड आणि बी मुळे इथे फील्ड चा रेशो हा वन बाय थ्री आहे म्हणा. आता तुम्ही मला हे सांगा, ए मुळे जी इथे फील्ड आहे तर ती किती असेल? म्यू नॉट आय वन, त्यातला करंट म्यू नॉट आय वन डिवाइड बाय टू आर वन. सेकंड रिंग मुळे किती असेल फील्ड तिथे? म्यू नॉट आय टू डिवाइड बाय टू आर टू. म्यू नॉट बाय टू म्यू नॉट बाय टू कॅन्सल. रेडियसचा रेशो वन बाय टू म्हणे, म्हणजे एकाला वन ठेवला तर दुसऱ्याला टू ठेवायला लागेल. टू सर्वात वरती जाईल. सो वन डिवाइड बाय थ्री इज इक्वल टू आय वन इंटू टू डिवाइड बाय आय टू. So I1 by I2 is 1 is to 6. 1 is to 6, that is option number A. 1 is to 6. हा फॉर्म्युला माहिती असला पाहिजे. सेंटर मध्ये जो मॅग्नेटिक फील्ड आहे बिकॉज ऑफ करंट कॅरिंग सर्क्युलर कॉइल इज म्यू नॉट आय डिवाइड बाय टू आर. त्याचा वापर केला. चलो नेक्स्ट सम. हा पहा, याचा आय गेस मला वाटतं ऑप्शन बहुतेक मॅच नाही करत आहे. आपण एकदा सॉल्व्ह करू हा क्वेश्चन. चला तुम्ही सॉल्व्ह करा आणि आन्सर शोधा. रिलेटिव्हली थोडस स्पीड मध्ये घेतोय नॉर्मल लेक्चरच्या कम्पॅरिझन मध्ये. ओके, आणखीन एकच सेशन होईल. आता ऑलमोस्ट आता सेम सेम टाईपचे क्वेश्चन्स रिपीट होतात डाऊट मध्ये. तर एक सेशन घेऊन आपण क्लोज करू आणि मग डेरिव्हेटिव्ह अँड एओडी स्टार्ट करू. एक चार्ज थ्रो केला आपण. इलेक्ट्रॉन of a kinetic energy K is projected between two charged plates at an angle 60 degree as shown in figure. 60 degree ni फेकला. If electron doesn't reach to upper plate just before striking, then the magnitude of electric field will be what? हे पहा, इलेक्ट्रॉन आहे ना, इलेक्ट्रॉन जर का असा असं जायला लागला
तर हे डेफिनेटली निगेटिव्ह जे आहे तिथे हे त्याला रिपेल करतील किंवा इलेक्ट्रिक फील्डचं डायरेक्शन पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह आहे. इलेक्ट्रॉनवरती जो फोर्स ऍक्ट होत असतो तो निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह ऍक्ट होत असतो. इलेक्ट्रिक फील्ड ई आहे. किती फोर्स ऍक्ट होतो इलेक्ट्रॉनवरती? ई इंटू क्यू. बरोबर. क्यू म्हणजे स्मॉल ई. एवढा फोर्स ऍक्ट होतो इलेक्ट्रॉनवरती या डायरेक्शन मध्ये. बरोबर. अपोजिंग फोर्स. आता इलेक्ट्रॉन इथून इकडे जाणार आहे या डायरेक्शन मध्ये, करेक्ट? डिस्प्लेसमेंट किती झालं याचा अर्थ इलेक्ट्रॉनचा जो डिस्प्लेसमेंट झालाय फोर्सच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये जो डिस्प्लेसमेंट आहे असा किती जाईल? असा डिस्प्लेसमेंट किती आहे? टी. तर हा आहे फोर्स जो या डायरेक्शन मध्ये ऍक्ट होतोय आणि हा आहे डिस्प्लेसमेंट इलेक्ट्रॉनचा जो या डायरेक्शन मध्ये जातो. नाही का? म्हणजे एक गाडी येत असेल आणि आपल्याला थांबवायचं असेल, गाडी या डायरेक्शन येत आहे आणि आपल्याला त्याला थांबवायचं आहे, तर आपण या डायरेक्शन मध्ये फोर्स अप्लाय करणार. तरी पण गाडी थोडी पुढे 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 येऊन कुठेतरी थांबणार. सो किती वर्क केलं असतं आपण? जो काही फोर्स आपण अप्लाय केलाय तो फोर्स इंटू तो डिस्टन्स. बरोबर. सो अप्लाय किती किती केलाय फोर्स? ई इंटू क्यू, म्हणजे ई इंटू ई, आणि तो डिस्टन्स किती आहे? डी. एवढा वर्क केलाय. आता आपल्याला किती वर्क करायला लागत असतो? इलेक्ट्रॉनकडे जेवढी कायनेटिक एनर्जी आहे ना तेवढा वर्क आपल्याला करायला लागतो. पहा ना, गाडीला जर का तुम्हाला थांबवायचं असेल तर गाडीला थांबवायचं असेल तर गाडीची कायनेटिक एनर्जी झिरो झाली पाहिजे. सो समजा 100 जूल कायनेटिक एनर्जी गाडीकडे आहे, व्हेकलकडे, तर आपल्याला पण या डायरेक्शन मध्ये अपोजिट डायरेक्शन मध्ये 100 जूलचा वर्क करायला लागतो, मग जाऊन तो कुठे थांबतो. बरोबर. आता कायनेटिक एनर्जी के आहे, बट ती व्हर्टिकल डायरेक्शनची नाहीये, या डायरेक्शनची. तर आता राहतो प्रश्न, मग व्हर्टिकल डायरेक्शनची एनर्जी किती? लेट से फॉर एक्झाम्पल वेलोसिटी इज व्ही. करेक्ट. हॉरिझॉन्टल डायरेक्शनची वेलोसिटी इज व्ही इंटू कॉस 60, दॅट इज व्ही बाय टू. आणि वर्टिकल डायरेक्शनची वेलोसिटी इज व्ही इंटू साइन 60, दॅट इज √3/2. करेक्ट. आता वर्टिकल डायरेक्शनची कायनेटिक एनर्जी वर्टिकल डायरेक्शनची इज हाफ एम इंटू वर्टिकल डायरेक्शनचा जो वेलोसिटी आहे त्याचा स्क्वेअर करायला लागेल तुम्हाला. दॅट इज हाफ एम व्ही स्क्वेअर इंटू 3/4. आता हाफ एम व्ही स्क्वेअर ही तर कायनेटिक एनर्जी ऑब्जेक्टची, कारण की ऑब्जेक्टची वेलोसिटी व्ही आहे. सो कायनेटिक एनर्जी इज 3/4 इंटू इंटू के. ही एवढी व्हर्टिकल कायनेटिक एनर्जी आहे. 3/4 इंटू के इज दी व्हर्टिकल कायनेटिक एनर्जी. तर आता इलेक्ट्रिक फील्डचा मॅग्निट्यूड किती असला पाहिजे थांबवण्यासाठी? 3K/4 ED. याच्यापेक्षा इलेक्ट्रिक फील्ड जास्त असली पाहिजे, पण कमी नको. एवढी असेल तर तो असा येईल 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 वरती आणि एंडला जाऊन कुठेतरी थांबून जाईल. आता फील्ड याच्यापेक्षा जास्त असेल तर तो आधीच थांबून जाईल. थांबेल मीन्स व्हर्टिकल मोशन थांबेल, मे बी हॉरिझॉन्टली तो चाललाच जाईल, कारण की हॉरिझॉन्टल वेलोसिटी तर काही कमी होणार नाहीये. बरोबर. याच्यापेक्षा फील्ड जास्त असली पाहिजे असा कुठे ऑप्शन आहे का? हा ऑप्शन तर डायरेक्टली नाहीये. 3/4 म्हणजे 0.75 याच्यापेक्षा जास्त पाहिजे. तो ए पण आहे, बी पण आहे. बरोबर. सो करेक्ट आन्सर तर हे येणार आहे. ओके. बट आता इथे ऑप्शन मॅच होत नाहीये, तर हा सम तुम्ही इग्नोर करू शकता ऑप्शन. बट आन्सर 3K/4 ED असा आन्सर आहे. ठीक आहे. चलो, जाऊ मग मी पुढे. या डायग्राम मध्ये थोडीशी क्लिअरिटी नाहीये, मी एक्सप्लेन करतोय, पहा काय. फिगर शोज field lines of an electric field. Field lines. Line spacing parallel to the page is same म्हणा. लाईन स्पेसिंग पॅरल टू दी पेज याचा अर्थ, ओके, बघा काय. समजा अशा काही लाईन्स आहेत, बरोबर. थोडस प्लेनच्या आतमध्ये गेल्यानंतर, ओके, थोडस आणखी पुढे गेल्यानंतर अशा पण लाईन्स असतीलच ना.
आता हे रिप्रेझेंटेशन डिफिकल्ट आहे थोडंसं माझ्यासाठी आता आहे. एकच मिनिट. नाही, मी कशाबद्दल बोलतोय माहिती का? की हे जे लाईन्स आहेत ना, 4 लाईन्स, आणखीन 4 लाईन्स असतील प्लेनच्या आतमध्ये, त्याच्या परत आणखी आतमध्ये आणखी 4 लाईन असतील, परत आणखी आतमध्ये 4 लाईन असतील. तो स्पेसिंग बदलला नाहीये. तो स्पेसिंग बदललेला नाहीये. तुम्हाला समजलं मी काय बोलतो? हा थोडंसं खाली ड्रॉ केला पाहिजे होता. बरोबर, बस तुम्ही इमॅजिन करा यार, सोडून द्या. तर हे जे लाईन्स आहेत ना, हे 4 लाईन्स आहेत. आता 4च लाईन आहेत असं थोडी नाही. प्लेनच्या आतमध्ये पण 4 लाईन्स आहेत आणखी आतमध्ये, याचा अर्थ याला पॅरलल प्लेन ड्रॉ करायचा, बट तो स्क्रीनच्या थोडस आतमध्ये काही डिस्टन्स जाऊन ड्रॉ करायचा. तो स्पेसिंग बदललेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, आणि इथे पण या डायग्राम मध्ये पण क्लिअरिटी नाहीये खरं सांगायचं तर. आता इथे कसं आहे की हा जो स्पेसिंग आहे तो एक्स आहे, आणि हा जो स्पेसिंग आहे ना हा 2x आहे. इव्हन हा पण स्पेसिंग 2x आहे, जो की दिसत नाही तसं डायग्राम वर. 2x आहे. किती आहे? 2x आहे. ओके, तर स्पेसिंग हा डबल झाला. स्पेसिंग डबल झाला असेल तर फील्ड काय होईल असा डाऊट आहे. द मॅग्निट्यूड ऑफ फील्ड ऍट ए इज 40. ए वरती इथे फील्ड 40 आहे. ओके, तर बी वरती फील्ड किती असेल? बी हा इथे पॉइंट आहे समजा, तर इथे फील्ड किती असेल? स्पेसिंग डबल झालाय. आपल्याला माहिती मॅग्नेटिक फील्ड म्हणजे फ्लक्स पर युनिट एरिया. बरोबर. आता फ्लक्सला फ्लक्सच घेतोय मी, तेवढाच फ्लक्स ठेवतोय आम्ही. इथे पण 1 2 3 4 5 लाईन्स होत्या, इथे पण मी 5 लाईन कन्सिडर करतोय. 1 2 3 4 5. बट 5 लाईन आता किती एरिया मधून जात आहेत सांगा? एरिया किती आहे? प्रत्येक लाईन मध्ये गॅप 2x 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 बनला ना. आधी किती होता गॅप? एक्स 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 एक्स. आधी 4x होता, आता 8x बनतो. बरोबर. सो आता किती एरिया मधून एवढ्या लाईन जात आहेत? एरिया बघा किती आहे. एरिया डबल झालाय, डबल. बरोबर. हा डायमेन्शन वाढलाय, बट हा डायमेन्शन चेंज झालेला नाहीये. हा डायमेन्शन, कारण की त्या डायरेक्शन मधले लाईन स्पेसिंग बदललेले नाहीयेत. समजा ना, त्या डायरेक्शन मध्ये लाईन स्पेसिंग तेवढेच आहेत. सो ही लाईन चेंज करण्याची गरज नाहीये मला. त्या डायरेक्शन मध्ये पण लाईन स्पेसिंग जर का डबल झाल्या असत्या तर मला डबल डिस्टन्स पुढे जायला लागलं असतं, मग जाऊन तेवढा फ्लक्स आला असता. सो एरिया 4 टाइम्स करायला लागला असता. आता एरिया मला डबलच करायला लागतं, आणि तेवढ्या लाईन्स अकोमोडेट होऊन जातात मग डबल एरिया केल्यानंतर. सो एरिया डबल झाल्यामुळे मॅग्नेटिक फील्ड ही हाफ झालेली आहे. ओके, दॅट इज 20 न्यूटन. 40 न्यूटनच्या जागी किती? 20 न्यूटन. ठीक आहे, चलो नेक्स्ट सम. हा काय क्वेश्चन आहे? आन्सर करा बरं. LT and LT square graph of simple pendulum. Simple pendulum चा ग्राफ आहे on the surface of earth as shown in figure. ठीक आहे, हा लेंथ आहे आणि इकडे टाइम पिरियड. इकडे लेंथ, तिकडे टाइम पिरियड. टाइम पिरियड इज 2 पाय √L/G. बरोबर. सो एक तर टाइम पिरियड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू √L, किंवा टाइम पिरियड स्क्वेअर इज प्रोपोर्शनल टू L. दोन्ही साईडला स्क्वेअर केला तर जर का याचा ग्राफ काढाल तुम्ही, टी स्क्वेअर इज प्रोपोर्शनल टू L, तर तो स्ट्रेट लाईन येईल, कारण की डायरेक्टली प्रोपोर्शनल. तर हा ग्राफ स्ट्रेट लाईन जो आहे ना, एल आणि टी स्क्वेअरचा ग्राफ आहे तो. आणि जर का याचा ग्राफ काढाल, टी इज प्रोपोर्शनल टू √L वाला, हा वाला, √L ला प्रोपोर्शनल ना. सो ग्राफ त्याचा असा येईल, असा थोडासा हॉरिझॉन्टल. कारण की नंतर नंतर काय होईल, लेंथ किती जरी वाढवला ना, टाइम पिरियड काही खूप जास्त वाढणार नाहीये. लेंथ समजा 49 वरतून 64 केला, लेंथ किती नाही, 15 वाढवला.
तरी पण त्याचा अंडर रूट 7 पासून 8 पर्यंत जातो, एकनीच वाढतो. म्हणजे नंतर नंतर काय होईल ग्राफचा टेंडन्सी, लेंथ भरपूर वाढते पण टाइम पिरियड वरती जात नाही येतो ग्राफ या केसमध्ये. आता ते म्हणतात हा जो पॉइंट आहे ना, हा पॉइंट काय म्हणे, एक्स कोऑर्डिनेट ओ ए किती आहे म्हणे ओ ए. पण ओ ए काय रिप्रेझेंट करतोय तर इंटरसेक्शन पॉइंट आहे तो. इंटरसेक्शन पॉइंट म्हणजे हा हा असा लेंथ आहे सिंपल पेंडुलमचा की ज्या लेंथला दोन्ही ग्राफ ओव्हरलॅप करतात. तर सांगा बरं काय करतात. दोघे ओव्हरलॅप करतात याचा अर्थ असा आहे की हा असा लेंथ आहे की ज्यासाठी टाइम पिरियड सेम आहे. आणि हा असा लेंथ आहे की त्या लेंथसाठी टाइम पिरियड जो आहे टाइम पिरियड हा सेम आहे आणि तो टाइम पिरियड ते म्हणतात 1 आहे म्हणा. असं सर. आता एक काम करतो, इथे टाकतो टाइम पिरियड इज इक्वल टू, एकच मिनिट काय मिस करतो का मी इथे. एक शॉर्ट करो पॉइंट इंटरसेक्शन ऑफ ओके इज नियरली इक्वल. टाइम पिरियड 1 आहे ना, असा डिस्टन्स शोधतो जिथे टाइम पिरियड 1 आहे. टाइम पिरियडला तुम्ही 1 टाका आणि आता लेंथ शोधायची तुम्हाला. सो पाय आणि जी विल गेट कॅन्सल. करेक्ट. सो 1 इज इक्वल टू 2 इंटू अंडर रूट ऑफ एल येईल. एल तिकडे जाऊन डिवाइड होईल. 1/2 इज टू अंडर रूट ऑफ एल. सो एल ची व्हॅल्यू बनेल 1/4 स्क्वेअर केला तर दॅट इज 25 सेंटीमीटर. 1/4 मीन्स 0.25 मीटर म्हणजे 25 सेंटीमीटर. ठीक. सो ओव्हर कन्सिडर केलं दोन दोन ग्राफ, सरळ सरळ एक ग्राफ जरी दिला असतं कोणताही एक ग्राफ आणि त्यांनी सांगितलं असतं की टाइम पिरियड 1 आहे तरी पण निघालं असतं. तरी पण लेंथ निघाली असते नाही का. सो ग्राफ देण्याचा पॉईंट नव्हता ऍक्च्युली, पण ठीक आहे. नेक्स्ट सम. हा करा. 1000 स्मॉल वॉटर ड्रॉप्स, 1000 ड्रॉप्स आहेत. ओके. इच ऑफ रेडियस आर अँड चार्ज क्यू, प्रत्येकावरती चार्ज क्यू आहे. बरोबर. आता ते काय करतात, एक मोठा ड्रॉप बनवतात. 1000 ड्रॉप असेल तर 1000 ड्रॉपवरचा चार्ज क्यू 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 इज शुड बी इक्वल टू 1000 क्यू. एवढा चार्ज तर याच्यावरती येणारच आहे. बरोबर. जर हा तो प्रश्न रेडियसचा, याचा रेडियस जर का आर असेल तर याचा रेडियस 10 आर होईल. किती आर होईल? 10 आर. ते म्हणणार कसं काय, 1000 ड्रॉप आहेत ना. बरोबर. एका ड्रॉपचा व्हॉल्यूम इज 4/3 पाय आर क्यूब. एका ड्रॉपचा व्हॉल्यूम 4/3 पाय आर क्यूब इंटू 1000 ड्रॉपचा व्हॉल्यूम इज इंटू 1000. बट एंडला जाऊन पण व्हॉल्यूम तेवढाच बनला पाहिजे, 4/3 पाय आर क्यूब. व्हॉल्यूम थोडी ना कमी जास्ती होणार. कॅन्सल. मग सांग आरची व्हॅल्यू काय आली, क्यूब रूट कराल तर 10 आर येईल. बरोबर. तुम्ही असा विचार करायचा, व्हॉल्यूम 1000 ड्रॉप आहे त्याचा अर्थ व्हॉल्यूम 1000 पट होणार. तर व्हॉल्यूम 1000 टाइम्स होण्यासाठी रेडियस 10 टाइम्स झाली पाहिजे. 10चा क्यूब इज 1000 ना. तर काही कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही, डायरेक्टली पण करू शकतो तुम्ही असं. बरोबर. 1000 ड्रॉप्स आहेत.
1000 ड्रॉपचा एक ड्रॉप बनला याचा अर्थ व्हॉल्यूम 1000 पट झाला, 1000 टाइम्स झाला. तर व्हॉल्यूम 1000 टाइम्स झाला याचा अर्थ रेडियस 10 टाइम्स झाली पाहिजे. समजा 81 ड्रॉप असले असते तर 81 ड्रॉप्स असले असते तर व्हॉल्यूम 81 टाइम्स झाली असती, बरोबर. तर रेडियस किती टाइम्स झाली असती? 81 चा क्यूब रूट, बरोबर. बरं, ठीक आहे, चलो, ओके. सो हे असं झालं. पोटेन्शियल ऑफ अ बिगर ड्रॉप इज लार्जर दॅन द स्मॉलर ड्रॉप बाय फॅक्टर. कितीने पोटेन्शियल जास्त असेल? याच्यावरती पोटेन्शियल किती असेल आपण शिकलोय. स्पिअर वरती पोटेन्शियल, स्पिअर वरती चार्ज असेल क्यू, ओके. तो पोटेन्शियल किती असतो? 1/4πε0 क्यू डिवाइड बाय आर असतो. मग सांगा याच्यावरती पोटेन्शियल किती? 1/4πε0 क्यू म्हणजे चार्ज किती? 1000 बाय आर, आर किती? 10R, ओके. 0 0 कॅन्सल. तर 100 टाइम्स जास्त आहे का? 100 जर का तुम्ही ते बाहेर काढाल तर इथे 1/4πε0 क्यू बाय आर बनेल ना, जो की छोट्या स्पिअरचा पोटेन्शियल आहे. सो मोठ्या स्पिअरचा पोटेन्शियल इज 100 टाइम्स छोट्या स्पिअरचा पोटेन्शियल, ओके. सो मोठ्या स्पिअरचा पोटेन्शियल इज 100 टाइम्स छोट्या स्पिअरचा पोटेन्शियल, ओके. नेक्स्ट सम. 1 मिनिट. 1 2 3 4 5 6 7 8. ठीक आहे, 7 8 क्वेश्चन बाकी आहेत. 15 मिनिटं घेऊन आलो. A series combination of N1 capacitors. Each of capacity C1. N1 कॅपॅसिटर्स आहेत, प्रत्येकांची कॅपॅसिटी C1, ठीक आहे. C1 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 C1, प्रत्येकांची कॅपॅसिटी C1. आता N1 कॅपॅसिटर असतील तर नेट कॅपॅसिटी जी बनते ना ती C1/N1 बनते सिरीज कॉम्बिनेशन मध्ये. आणि आता याला तुम्ही लावता एक बॅटरी, किती व्होल्टचा? चार्ज टू पोटेन्शियल ऑफ 3 व्होल्ट म्हणा, 3 व्होल्टची बॅटरी लावता, बरोबर. किती एनर्जी स्टोर होईल इथे? एनर्जी 1 इज इक्वल टू हाफ CV स्क्वेअर, हाफ CV², एवढी एनर्जी त्याच्यामध्ये स्टोर झाली. आता पुढे अनदर पॅरलल कॉम्बिनेशन N2. आता पॅरलल कॉम्बिनेशन N2 कॅपॅसिटर्स आहेत, N2, आणि प्रत्येकांची कॅपॅसिटी C2 आहे म्हणा. तर नेट कॅपॅसिटी ही N2C2 होईल. असे 4 4 4 लावले तर 12 कॅपॅसिटी होते. पॅरलल मध्ये डायरेक्टली ऍडिशन असतं. आणि या पूर्ण कॉम्बिनेशनला इथे एक बॅटरी लावली ज्याचा व्होल्टेज हा V आहे, करेक्ट. तर मग काय एनर्जी स्टोर होईल याच्यामध्ये? V व्होल्टेज लागेल ना इथे. सो हाफ CV² एवढी एनर्जी स्टोर होईल. दॅट इज इक्वल टू E2 इज इक्वल टू हाफ C म्हणजे कॅपॅसिटी, दॅट इज इक्वल टू N2C2, आणि V² म्हणजे व्होल्टेज जो आपण अप्लाय केलेला आहेच. त्याचं म्हणणं आहे की टोटल एनर्जी स्टोर्ड इन बोथ दी कॉम्बिनेशन इज सेम, दोन्ही एनर्जी सेम आहेत म्हणून. देन फाइंड C1 इन टर्म्स ऑफ C2. आता या दोघांना इक्वेट केलं समजा तर हाफ हाफ कॅन्सल होईल पहिले तर, बरोबर. V² आणि हा V² कॅन्सल होईल. मग राहतो काय? N2C2 इज इक्वल टू C1/N1 टू 9. व्हॅल्यू ऑफ C1 इन टर्म्स ऑफ C2 ना. तर आता एक काम करू, C1 ची व्हॅल्यू काढतो C2 च्या फॉर्म मध्ये. हा N1 गेला इकडे, मल्टिप्लाय झाला. N1 N2C2/9 इज इक्वल टू C1. बघा आहे का? N1 N2C2 N1 N2C2 डिवाइड बाय 9 इज द वैल्यू ऑफ C1, ठीक है. नेक्स्ट सम केला, हा खूप वेळेस केलेला सम. आता हे सर्व क्वेश्चन्स मलाच इरिटेटिंग फील होतात. बरेचसे क्वेश्चन्स या टाईपचे केले जातात.
Separation between plates of a parallel plate capacity is D. Separation is D. ठीक आहे. एरिया ऑफ प्लेट इज ए. स्लॅब टाकलाय. हे बघा इथे एक स्लॅब टाकलाय. ज्याचा की थिकनेस हा टी आहे. किती आहे? थिकनेस इज टी. ओके. तर कॅपॅसिटन्स काय होईल मग? नेट कॅपॅसिटन्स. पहिले या कॅपॅसिटरचा कॅपॅसिटी शोधा. ए ऍप्सिलॉन नॉट के. ओके. डिवाइड बाय टी करायला लागेल. आता या एअर वाला कॅपॅसिटरचा कॅपॅसिटी ए ऍप्सिलॉन नॉट डिवाइड बाय डिस्टन्स ना. डिस्टन्स तर डी मायनस टी आहे. टोटल डिस्टन्स इज डी अँड दिस टी. तो मायनस केला तर तुम्हाला हा डिस्टन्स येईल ग्रीन कलरचा. हा. आता हा कॅपॅसिटर आणि हा कॅपॅसिटर सिरीज मध्ये साईडला नाही का. तर नेट कॅपॅसिटी काय होतो? वन डिवाइड बाय नेट कॅपॅसिटी इन सिरीज कॉम्बिनेशन इज इक्वल टू वन डिवाइड बाय C1 प्लस वन डिवाइड बाय C2. ओके. सो वन डिवाइड बाय CS इज इक्वल टू, मी याला असं लिहू शकतो का? टी बाय के डिवाइड बाय एप्सिलॉन नॉट प्लस डी मायनस टी डिवाइड बाय एप्सिलॉन नॉट. नाही का, हे टी सर्वात वरती गेला आणि के त्याला सोबत लावला आपण. तर टी बाय के डिवाइड बाय ए एप्सिलॉन नॉट. ओके. डी मायनस टी वरती गेला, डी मायनस टी, आणि हे खाली ए एप्सिलॉन नॉट आहेच. सो वन डिवाइड बाय CS इज इक्वल टू खाली ए एप्सिलॉन नॉट राहतो आणि वरती टी बाय के प्लस डी मायनस टी. उलटा करा. CS is equal to net capacity in series combination is A epsilon naught divided by T by K plus D minus T. आहे कोणता असा ऑप्शन? अरे यासारखा इथे कुठे दिसत नाहीये बहुतेक. तर काय करू शकतो आपण? बहुतेक हा आहे का? मल्टिप्लिकेशन करून पाहायला लागेल आपल्याला बहुतेक. डी मायनस टी आणि मायनस मायनस टी. हा, ऑप्शन नंबर ए आहे ना. हे पहा, मायनस टी इंटू वन इज मायनस टी. सो डी मायनस टी बनेल तो. डी मायनस टी मायनस मायनस विल बिकम प्लस. मग टी बाय के बनेल. टी बाय के. बरोबर ना? सो ऑप्शन नंबर ए आन्सर असेल आपला. नेक्स्ट हम, चलो थियोरटिकल क्वेश्चन आहे, जमेल. Variation of electric potential with distance from fixed point is shown in figure. What is the value of electric field at x equal to 2? तर x equal to 2 ला किंवा एक्स ऍक्सिस हा, या पॉइंटवरती इलेक्ट्रिक फील्ड विचारण्यात आलेली आहे. आता पोटेन्शियल बघा काय होतं. जेव्हा x ची व्हॅल्यू 0 तेव्हा पोटेन्शियल 6 होतं. पोटेन्शियल कमी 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 झाला, कमी झाला. मग पोटेन्शियल कॉन्स्टंट राहिला. मग पोटेन्शियल परत वाढत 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 गेला. आपल्याला माहिती इलेक्ट्रिक फील्ड मीन्स डीव्ही बाय डीएक्स. आता पोटेन्शियल जर का कॉन्स्टंट असेल इथे तर त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 ना. सो इलेक्ट्रिक फील्ड विल बिकम 0. ओके. ऑप्शन नंबर ए आन्सर असला पाहिजे आपला. ई इज इक्वल टू डीव्ही बाय डीएक्स. सो पोटेन्शियल कमी कमी होत गेला. इथे कॉन्स्टंट आहे, या रिजन मध्ये पोटेन्शियल कॉन्स्टंट आहे. जेव्हा एक्स ची व्हॅल्यू 2 आहे ना, या पॉइंट वरती बघाल तर पुढे पण आणि मागे पण फ्लॅट लाईन आहे. सो पोटेन्शियल इज कॉन्स्टंट. सो त्याचा डेरिव्हेटिव्ह पण 0 असला पाहिजे. सो इलेक्ट्रिक फील्ड इज 0. 2 point charges minus q and plus q are located at points 0 0 minus a आणि 0 0 a. तुमच्या माहितीसह 0 0 मायनस ए 0 0 ए मीन्स झेड ऍक्सिस. ओके. झेड इज इक्वल टू 0 पकडतोय मी. एक पॉइंट ए डिस्टन्स वरती. हा, एक पॉइंट मायनस ए डिस्टन्स वरती. हा म्हणजे डिस्टन्स वाईज तर एच. मग मी याला एच बोलतोस, ठीक आहे. पण तुम्ही समजून घ्या की तो मायनस ए डिस्टन्स वरती. दोन्हीकडे एक्स वाय कोऑर्डिनेट 0 असल्यामुळे तो झेड ऍक्सिस वरचा पॉइंट आहे बेसिकली. टू पॉइंट्स, 2 point चार्जेस मायनस क्यू अँड प्लस क्यू आर लोकेटेड ऍट पॉइंट. एक मायनस क्यू जो आहे तो इथे आहे आणि प्लस क्यू जो आहे तो इथे आहे. पोटेन्शियल ऍट अ पॉइंट 0 0 झेड म्हणून. 0 0 झेड म्हणजे इथे असेल झेड डिस्टन्स वरती. तर इथे पोटेन्शियल किती असेल म्हणजे इथे
इथे पोटेन्शियल याच्यामुळे पण असेल आणि याच्यामुळे पण असेल, दोघांमुळे. सो पोटेन्शियल 1/4πε0. याच्यामुळे किती पोटेन्शियल असेल? सॉरी, पहिले याच्यामुळे काढतो. क्यू डिवाइड बाय हा डिस्टन्स किती येतो? ए मायनस झेड आहे. ए मायनस झेड मायनस याच्यामुळे किती पोटेन्शियल आहे? 1/4πε0. याच्यामुळे पोटेन्शियल तो क्यू डिवाइड बाय मायनस क्यू ऍक्च्युली, बट याच्यामुळे पोटेन्शियल एवढा आहे, याच्यामुळे पोटेन्शियल आता एवढा. सो मायनस क्यू इथे लिहिण्याऐवजी मी हा मायनस आहे इथे लिहिला. आता डिस्टन्स किती आहे? या पॉईंट पासून हा डिस्टन्स किती आहे? ए प्लस झेड. ए प्लस झेड. सो 1/4πε0 क्यू कॉमन निघू शकतो. सो 1/4πε0 क्यू याला जर का तुम्ही कॉमन कराल तर राहतो काय? 1 डिवाइड बाय ए मायनस झेड मायनस 1 डिवाइड बाय ए प्लस झेड. क्रॉस मल्टिप्लिकेशन. सो 1 डिवाइड बाय 4πε0. इथे वरती क्यू लिहितो हवं तर. हा गेला इथे ए प्लस झेड आणि हा गेला इथे. ओके, ए मायनस झेड आणि खाली दोघांचं मल्टिप्लिकेशन, दॅट इज ए स्क्वेअर मायनस झेड स्क्वेअर. वरती मला वाटतं ए आणि हा मायनस ए कॅन्सल होतो. झेड मायनस मायनस प्लस झेड इज 2z. सो क्यू इंटू 2z, क्यू इंटू 2z डिवाइड बाय 4πε0 इंटू ए स्क्वेअर मायनस झेड स्क्वेअर. काही कॅन्सल होतो का? 2 टू ज 4. शोधा असा ऑप्शन आहे. क्यू झेड, झेड तर इथे कुठे दिसतच नाही न्यूमरेटर मध्ये. येस, हा ठीक आहे. वरती इथे 2 राहू देत, काही इश्यू नाही. इथे 4 राहू देत. तर क्यू इंटू 2z डिवाइड बाय 4πε0 ए स्क्वेअर मायनस झेड स्क्वेअर. हा इथे ऍक्च्युअल मध्ये ए नाही, इथे झेड हवा होता, तर मग मॅच झालं असतं काय? अरे यार सॉरी, झेड इज ग्रेटर दॅन ए म्हणा. मी हा पॉइंट नाही पाहिला. झेड इज ग्रेटर दॅन ए. ठीक आहे. झेड इज ग्रेटर दॅन ए याचा अर्थ हा जो झेड पॉइंट आहे ना, हा ऍक्च्युली इथे असला पाहिजे होता. माझा मिस्टेक आहे इथे. झेड पॉइंट हा इथे असला पाहिजे होता. तर या पॉइंट पासूनचा जो डिस्टन्स आहे तर तो झेड मायनस ए असला पाहिजे होता. ए मायनस झेडच्या ऐवजी इथे झेड मायनस ए बनला असतं. काय बनलं असतं इथे? झेड मायनस ए. आणि मग कॅल्क्युलेशन केलं असतं तर वरती 2 ए आला असतं. बरोबर, 2 ए आला असतं वरती. 2 ए झेड जागी ए आला असतं. मिस्टेक समजला काय केलेलं आपण? मी हे बघितलं नव्हतं ऍक्च्युली. झेड ग्रेटर दॅन ए वाला पॉइंट, झेडचा व्हॅल्यू हा ए पेक्षाही जास्त आहे, म्हणजे पुढे येतो. पुढे. मग क्यू पॉइंट मुळे इथे पोटेन्शियल शोधते वेळी आपल्याला टोटल डिस्टन्स झेड मधून ए काढला तर हा छोटासा डिस्टन्स येऊन जातो. सो झेड मायनस ए हवा होता इन्स्टेड ऑफ ए मायनस झेड. आणि मग जाऊन यांचं ऍडिशन केलं असतं तर हा आला असा आन्सर. ठीक आहे. चलो नेक्स्ट सम. चलो हा करा. आन्सर करा बरं. मी वेट करतो या क्वेश्चन साठी. 4 क्वेश्चन आहेत टोटल आणखी. कुणी ऑनलाईन चेस मध्ये इंटरेस्टेड आहे का? आज सेशन झाल्यानंतर डीएम करा. एक छोटीशी टुर्नामेंट लावू आपण एक 3-4 दिवसांसाठी. मी मॅचेस लावतो तुमच्यामध्ये. मी पण पार्टिसिपेट करेन. फर्स्ट राउंड, सेकंड राउंड, थर्ड राउंड अँड देन मे बी फायनल पर्यंत, नाही का? होईल का आन्सर याचा? अटेंडन्स द्याल का थोडस? कोण कोण प्रेझेंट आहे आज?
आन्सर आला काय याचा? ओके, गुड. ऑप्शन ए 8Q2 की 8Q1. हे बघ, आता सध्या या पॉइंट वरती ओके काय म्हणतात, चेंज इन पोटेन्शियल एनर्जी विचार. या पॉइंट वरती हा इथे, हा इथे, हा इथे. तर पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? ते 1/4πε0. बरोबर, 1/4πε0. Q1 Q2 30 ला 0.3 लिहिलो. बरोबर, प्लस Q1, हे पहा Q1 Q2 बाय 0.3. मग Q1 Q3 पण होईल ना. Q1 Q3 बाय 0.4 डिस्टन्स. बरोबर, आणि प्लस Q3 Q2 बाय 0.5. पायथागोरसने हा डिस्टन्स शोधला तो 0.5 मिळेल तुम्हाला. पण हा पॉइंट जर का तुम्ही इथे ठेवाल, हम्म, समजा आता हा Q3 इथे आला, तर सिस्टमचं पोटेन्शियल एनर्जी काय होईल? 1/4πε0 Q1 Q3, किंवा चलो Q1 Q2 बाय 0.3. Q1 Q2 बाय 0.3 हे तर हे थोडी ना बदलणार आहे. बरोबर, देन पुढे Q1 Q3 बाय 0.4च राहणार ना. हा इथे असं जरी आला तरी हा 0.4च राहणार आहे, हा डिस्टन्स एवढंच राहणार आहे. सो Q1 Q3 बाय 0.4 हे दोघे पण सेम झाले. चेंज हा Q2 Q3 मध्ये होईल. Q2 Q3 बाय हा जो डिस्टन्स आहे, हा 10 सेंटीमीटर आहे, म्हणजे 0.1 आहे तो. हे दोघे सेम आहेत, हे दोघे सेम आहेत. हा पार्ट सेम आहे, हा पार्ट सेम आहे. सो चेंज हा याच्यामध्येच असणार. सो याला मी इग्नोर करतो. सो चेंज विचारला म्हणून हा मायनस हा किंवा हा मायनस आलाय, कोणताही एकमेकांमधून मायनस करा. सो 1/4πε0. हा किती आहे? Q2 Q3 बाय 0.1 मायनस, ओके, Q2 Q3 बाय 0.5 आहे. 0.5 इथे, 0.1 इकडे. Q2 Q3 पण कॉमन निघतो ऍक्च्युअल मध्ये. सो 1/4πε0 Q2 Q3 कॉमन, हा 0.5 इथे मायनस 0.1 इकडे, आणि होल डिवाइड बाय दोघांचं मल्टिप्लिकेशन 0.05. सो वरती बनतो 0.4 आणि खालती बनतो 0.05. हा म्हणजे वरती 4 आणि खालती वरती 40 आणि खाली 5 बनतो. याचा अर्थ 8 बनतो. बरोबर, सो आन्सर काय बनला पाहिजे? डिफरन्स किती बनला पाहिजे? 1/4πε0 Q2 Q3 इंटू 8. बट त्यांनी दिलेला जो डिफरन्स आहे 1/4πε0 Q3 आहे, म्हणजे 8Q2 नाहीये. सो याचा अर्थ हा जो के आहे दॅट शुड बी 8Q2. दॅट इज ऑप्शन नंबर ए. ओके, चलो नेक्स्ट सम. 3 बाकी आता. A large insulated sphere of radius r. A large insulated sphere, एक स्फियर है मोठा, ठीक है ना, जैसे कि रेडियस आ रहा है, is charged with Q units of electricity, is placed in contact with a small insulated uncharged sphere. हे बघा, हा जो आहे ना याचा रेडियस आर आहे, त्याच्यावरती चार्ज क्यू आहे. ओके, त्यानंतर आता याला एका छोट्याशा स्फिअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये ठेवलं, ज्याचा रेडियस आर डॅश आहे. ओके, या दोघांना कॉन्टॅक्ट मध्ये ठेवलं, जवळजवळ टच केला. टच केल्यानंतर काय होईल की इथे चार्जेस खूप सारे आहेत, कारण की याला चार्ज केला होता ना तुम्ही क्यूने. बरोबर, तर यातले काही चार्जेस बेसिकली याच्यावरती जातील, यातले काही चार्जेस याच्यावरती जातील. सुरुवातीला तर इथे काही चार्जेस नव्हतं. फायनल स्टेज अशी अशी येईल की याच्यावरती चार्ज असेल क्यू मायनस क्यू,
आणि याच्यावरती चार्ज असेल क्यू, कारण की यातला जो क्यू चार्ज आहे इकडे गेला म्हणून इथे क्यू मायनस क्यू राहिला. याचा रेडियस आहे आर आणि याचा रेडियस आहे आर डॅश. तुम्हाला माहिती का हे चार्ज ट्रान्सफर केव्हापर्यंत होत असतं, जेव्हा याचा पोटेन्शियल आणि याचा पोटेन्शियल मॅच नाही होत तोपर्यंत होत असतं. पोटेन्शियलचा फॉर्म्युला माहिती आहे, स्पिअरच्या जस्ट आउटसाइड पोटेन्शियल किंवा स्पिअरच्या सरफेसवरती पोटेन्शियल इज 1/4πε0 क्यू डिवाइड बाय आर असतो. किती असतो? 1/4πε0 क्यू डिवाइड बाय आर डॅश असतो. या दोन गोष्टी कॅन्सल. बरोबर. चार्ज ऑन स्मॉलर स्पिअर विचारलाय का, म्हणजे स्मॉल क्यूब विचारलेला आहे आपल्याला. हे बघा आर डॅश गेला तिकडे, क्यू इंटू आर डॅश मायनस क्यू आर डॅश इज इक्वल टू क्यू इंटू आर. तुम्हाला विचारलाय क्यू, तर एक काम करा, क्यू इंटू आर डॅश इज इक्वल टू क्यू आर प्लस क्यू आर डॅश. हा तिकडे जाऊन प्लस मध्ये गेला. सो क्यू इंटू आर डॅश इज इक्वल टू, ते क्यू कॉमन कराल तर आर प्लस आर डॅश होईल, जो की इकडे जाऊन डिवाइड होईल. सो क्यू आर डॅश बाय आर प्लस आर डॅश. सो क्यू आर डॅश डिवाइड बाय आर प्लस आर डॅश. बरोबर. हे समजलं. मी तुम्हाला एक बेस्ट वे सांगतोय, म्हणजे हे तर असंही होतं. तुम्ही मला सांगा, चार्ज ऑन दी स्मॉलर स्पिअर वरचा चार्ज विचारलाय, तर ऑप्शन ए पण नाहीये, बी पण नाहीये, सी पण नाहीये. रिझन सांगतो. ऑप्शन ए, स्मॉलर स्पिअर वरचा चार्ज विचारलाय, तर आन्सर तर कोलम मध्ये आलं पाहिजे. तर हा चार्ज म्हणजे कोलम आणि हा आर म्हणजे रेडियस म्हणजे मीटर. कोलम मीटर नाहीये. हा कोलम, मीटर मायनस मीटर इज मीटर ओनली. कोलम मीटर नाहीये. हा कोलम बाय मीटर नाही चालत. हा कोलम मीटर बाय खाली पण मीटर, मीटर मीटर कॅन्सल, आन्सर इज कोलम. सो ऑप्शन नंबर डी असंही मार्क करू शकतो तुम्ही काही कॅल्क्युलेशन न करता. समजा एखादा क्वेश्चन नाही जमला फिजिक्स मध्ये, तर हे पण अप्रोच लक्षात ठेवा. युनिट युनिट पण मॅच करून आन्सर शोधू शकता. समजला आपण. चला जाऊ पुढे. स्पीड ओके ना रे, की थोडस आज फास्ट वाटत आहे, की लाईक ठीक ठाक आहे सर्व. आता हा आला पण दोन स्पिअर आहेत कॉन्सेंट्रिक. ओके. सो टू कॉन्सेंट्रिक स्पियर्स kept in air, रेडियस आर आणि स्मॉल आर. एकाचा रेडियस कॅपिटल आर आणि एकाचा रेडियस स्मॉल आर. Similar charge and equal surface charge density, they have similar charge. Similar charge याचा अर्थ एक तर पॉझिटिव्ह नाही तर निगेटिव्ह. ओके. अँड सरफेस चार्ज डेन्सिटी सिग्मा, याच्यावरती सिग्मा, याच्यावरती पण सिग्मा. सरफेस चार्ज डेन्सिटी, चार्ज पर युनिट एरिया. ठीक आहे. इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट कॉमन सेंटर इज, म्हणजे इथे इलेक्ट्रिक पोटेन्शियल किती असेल. भाई इथे इलेक्ट्रिक पोटेन्शियल या रेड कलरच्या स्पिअरमुळे पण असेल आणि या ब्लॅक कलरच्या स्पिअरमुळे पण असेल. याचा थेरॉटिकल कंटेंट झाला होता ऑलरेडी. काय झाला होता सांगतो मी तुम्हाला, की इन्फिनिटी पासून एखादा चार्ज इकडे जर का मी घेऊन यायला लागलो, समजा याच्यावरती प्लस चार्ज, इन्फिनिटी पासून एखादा चार्ज मी घेऊन येतोय, तर हे अपोज करतील. बरोबर, इथेपर्यंत अपोज करतील. बट एकदा का मी आतमध्ये गेलो, आता हा स्पिअर नाहीये असं इमॅजिन करा. आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये तर फील्डच नाहीये. स्पिअरच्या आतमध्ये इलेक्ट्रिक फील्ड नसते. तर आतमध्ये फील्ड नसल्यामुळे आतमध्ये तुम्ही कुठेही घेऊन जाल चार्जला, तर काहीही वर्क करण्याची गरज पडणार नाहीये. बरोबर. अँड वी नो दॅट पोटेन्शियल इज नथिंग बट अमाऊंट ऑफ वर्क डन युनिट चार्ज. सो इथेपर्यंत जो वर्क करायला लागला, तेवढाच वर्क इथे आणण्यासाठी, तेवढाच वर्क इथे पण आणण्यासाठी करायला लागला. बरोबर. तर लॉजिक असं सांगतं की स्पिअरच्या, हे बा, रेड कलरच्या स्पिअर जो आहे, रेड कलरच्या स्पिअर मुळे इथे जो पोटेन्शियल आहे, तेवढाच पोटेन्शियल इथे पण असणार आहे बिकॉज ऑफ रेड. तसं टेक्निकली इथे जो पोटेन्शियल आहे तो दोन स्पिअरमुळे. पोटेन्शियल ऍट रिक्वायर्ड पॉइंट इज इक्वल टू पोटेन्शियल ड्यू टू रेड कलरचा स्पिअर
प्लस पोटेन्शियल ड्यू टू ब्लॅक कलरचा स्पेअर. आता ज्यावेळेस रेड कलरच्या स्पेअरमुळे पोटेन्शियल काढतोय त्यावेळेस ब्लॅक कलरचा स्पेअर आपण इग्नोर करतोय, बघणार पण नाही त्याच्याकडे. ओके, तर रेड कलरच्या स्पेअरमुळे सरफेस वरती पोटेन्शियल किती असतो? 1/4πε0 क्यू डिवाइड बाय आर एवढा असतो की नाही? क्यू डिवाइड बाय आर, कॅपिटल आर, कारण की रेडियस इज कॅपिटल आर. हा आहे पोटेन्शियल ऑन दी सरफेस. आणि इथे जेवढा पोटेन्शियल आहे तेवढाच पोटेन्शियल सेंटरवरती पण असतो, बिकॉज ऑफ रेड. रेडमुळे पोटेन्शियल सेंटरवरती पण तेवढाच आहे जेवढा इथे. कारण की आत्ताच मी सांगितलं तुम्हाला की इन्फिनिटी पासून इथे जेवढा वर्क लागतो करायला तेवढाच वर्क आतमध्ये घेऊन जाण्यासाठी पण तेवढाच वर्क लागतो, कारण की आतमधून मूव्ह करण्यासाठी वर्कच नाही लागत. बरोबर. आता याच्यामध्ये जर का मी मल्टिप्लाय डिवाइड बाय आर करीन तर तुम्हाला समजलं का? 4πr² काय मिळेल? 4πr² म्हणजे एरिया बनेल, आणि चार्ज बाय एरिया केलं तर सिग्मा येईल. सो रेड कलरच्या स्पिअरमुळे जो पोटेन्शियल आहे, ओके, तर तो आहे सिग्मा आर बाय एप्सिलॉन नॉट. ओके, आणि ब्लॅक कलरच्या स्पिअरमुळे सेंटरवरती किती पोटेन्शियल असेल? तर ब्लॅक कलरच्या स्पिअरमुळे या पॉइंटवरती किती पोटेन्शियल बघू आपण. इथे पण सेम, इन्फिनिटी पासून एखादा चार्ज आणायला लागला इथेपर्यंत काहीतरी वर्क करायला लागेल, पण एकदा का तो आतमध्ये गेला, आतमधून इथे घेऊन जाण्यासाठी काही वर्क करायला लागणार नाहीये. सो ब्लॅक कलरच्या स्पिअरच्या सरफेस वरती पोटेन्शियल आहे सिग्मा आर बाय एप्सिलॉन नॉट, आणि जेवढा पोटेन्शियल सरफेस वरती तेवढाच पोटेन्शियल सेंटर वरती. आता या दोघांचं ऍडिशन केलं तर टोटल पोटेन्शियल येईल ऍट सेंटर सिग्मा कॉमन, सिग्मा बाय एप्सिलॉन नॉट कॉमन, आर प्लस आर. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए आहे. ओके, चलो जाऊ पुढे. लास्ट सम. ठीक आहे, हा पहा बरं. येस स्टुडंट्स, आन्सर करा. Parallel plate capacitor having plates of area S. ओके, ते प्लेट इथे आहे बरं, तुमच्या माहिती असतं. ही प्लेट आहे अशी. त्या दोन प्लेटच्या मध्ये हा स्लॅब ठेवला असतो, असे कनेक्शन. ठीक. Parallel plate capacitor having plate area S and plate separation D has a capacitance C1 in air. Air मतलब capacity C1. Air मतलब capacity C1. Okay. When two dielectrics of different relative permittivities 2 and 4 मध्ये K ची व्हॅल्यू ऍक्च्युअली ती आर इंट्रोड्युस्ड. इथे के लिहितो बरं मी, इथे के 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 रिलेटिव्ह परमिटिव्हिटी याचा अर्थ के डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट. ठीक. इंट्रोड्यूस केलाय बिटवीन टू प्लेट्स. कॅपॅसिटन्स C2 डिवाइड बाय C1 इज इक्वल टू व्हॉट? C1 म्हणजे आधीचा कॅपॅसिटी आणि C2 म्हणजे नंतरचा कॅपॅसिटी. 7/3 आन्सर करतात. ओके, काय केलं? हा,
हा जो पोर्शन आहे हा खालचा जो कॅपॅसिटर हा खालचा जो प्लेट दिसतोय तुम्हाला इथे स्लॅब, याला तुम्ही एक स्लॅब कन्सिडर करा असं, याला. त्याच्यानंतर याला एक स्लॅब कन्सिडर, कलर चेंज करतोय. याला तुम्ही एक स्लॅब कन्सिडर करा. त्यानंतर याला तुम्ही एक स्लॅब कन्सिडर करा. याला, आणि मग याला तुम्ही एक स्लॅब कन्सिडर करा तिसऱ्याला. ठीक आहे. हे दोघे तुम्ही लावलेत सिरीज मध्ये. हा आहे. आता हे दोघे जे काही निघेल आणि हे जे काही निघेल ते दोघे एकमेकांना पॅरल मध्ये लावलेत तुम्ही. ते दोघे एकमेकांना कशामध्ये लावलेले आहेत? पॅरल मध्ये हे. ओके. ठीक. हे दोघे सिरीज आणि हा पॅरल. आता असं विचार करायचा, पहा पाहे जमतं का भाग आहे. हा जो आहे ना हा, याची कॅपॅसिटी किती असेल असं विचार करतो आम्ही. तर डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट तर याचा 2 आहे नाही का. कॅपॅसिटीचा फॉर्म्युला असतो ए एप्सिलॉन नॉट के बाय डी. आता तुम्हाला जर का फास्ट करायचं असेल तर मला तुम्ही सांगा एरिया किती झाला याचा. अर्धा. एरिया अर्धा. डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट किती आहे याचा? डबल. डिस्टन्स किती आहे? डिस्टन्स या डीच्या कम्पॅरिझन मध्ये हाफ आहे. बरोबर ना. याचा अर्थ 2 जर का वरती गेला, बरोबर 2 जर का वरती गेला तर तुम्हाला समजलं पाहिजे की त्याचा कॅपॅसिटी हा 2C1 आहे. याचा, हे जे इथे हायलाइट केलं त्याचा. आता हा जो आहे त्याच्या शेजारचा, त्याचा तर डायलेक्ट्रिक 4 आहे, 4. मग त्याच्यापेक्षाही डबल आहे, मग त्याची कॅपॅसिटी 4C1 असली पाहिजे. 4C1. आणि हे दोघे जे आहेत ना हे सिरीज मध्ये आहेत. सिरीज मध्ये म्हणजे वरती मल्टिप्लिकेशन खालती ऍडिशन. करेक्ट. किती बनेल हा? 4/3C1. 4/3C1 बनेल. बरं, आता राहिला प्रश्न खालचा. याची कॅपॅसिटी किती असेल? सेम तेच, ए एप्सिलॉन नॉट के डिवाइड बाय डी. एरिया झाला अर्धा. अर्धाच एरिया ना. S2, S/2. डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट किती आहे? तो आहे डबल. आणि डिस्टन्स तोच राहिला, म्हणजे याची कॅपॅसिटी सीच आहे, बरं C1च आहे, सॉरी. आता हे दोघे जे आहेत हे एकमेकांना पॅरल मध्ये, हा वाला आणि हा वाला एकमेकांना काय पॅरल मध्ये. पॅरल मध्ये तर डायरेक्ट ऍडिशन असतं ना, C1 आणि यांचं ऍडिशन करा तुम्हाला तो 7C1 डिवाइड बाय 3 मिळेल. हा आहे C2 चा व्हॅल्यू डिवाइड बाय C1. C1 विल गेट कॅन्सल, सो आन्सर इज 7/3. ऑप्शन नंबर डी आपला इथे आन्सर असेल. ओके. ठीक आहे. सो थांबू आपण आता. कोणी आहे का इंटरेस्टेड? एक 3-4 डेजचा एक टुर्नामेंट अरेंज करतोय ऑनलाईन. ओके. सुजल कोटगिरे. ठीक आहे. सुजल, सुजल वर्सेस भिडेला. भिडे खेळतो का चेस? कोणी इंटरेस्टेड आहे का? चॅट बॉक्स वरती अपडेट देऊ शकता. चलो, सुजल आणि भिडे तुम्ही खेळून घ्याल तुमच्या एंडवरती. नंबर्स असतील ना तुमच्याकडे एकमेकांचे, सो जो विनर असेल तो पुढच्या राऊंड मध्ये जाईल. ठीक आहे. आणखीन कोणी?
ग्रुपवरतून शेअर करून घ्याल ना, मिळून जाईल तुम्हाला. नॉट रोहन का रे हो? पार्थ कुलकर्णी. ओके, पार्थ सोबत आहे कोणी इंटरेस्टेड? पार्थ कुलकर्णी. पार्थ कुलकर्णी वर्सेस. ठीक आहे, चलो. सो कोणी रिप्लाय नाही करत आहे, सो पार्थ सोबत मी खेळतो आज. हे दोन मॅचेस अरेंज करतो, नेक्स्ट टाइम पाहू. नेक्स्ट लेक्चर नंतर, ठीक आहे. सेशन एंड करू मग मी. डीएम कर पार्थ व्हॉट्सअप वरती. चलो, बाय एव्हरीवन. गुड नाईट. अच्छा, माझी रेटिंग 1300 होती एका वेळी, पण आता वर्षभर झालं. ओके, 1300 म्हणजे खूप आहे. चलो, बाय. व्हिडिओ मला पाठवा.